हां, हे पहा, इथं आपल्याला स्थानिक किंमत शिकायची आहे. तर चौकटीमध्ये संख्या दिसते तुम्हाला? किती आहे? 62. किती आहे? 62. ठीक आहे. तर त्याची आपल्याला स्थानिक किंमत काढायची आहे नोटांचा वापर करून. कशाचा? नोटांचा. चल प्रीती, चालू कर. किती दशक आहेत बघ? 6. काढ. 1 2 3 4 5 6. ओके, सुट्टे काढ. 1 2 चल. 7. किती नोट आहेत? 6. 6 नोटांची किती किंमत झाली? 7. आली 60. हां, किती एकक आहेत? 2. किती किंमत झाली त्याची? 2. 2च. ठीक आहे, ली. ओके, चला चल. चल सरस्वती, तू सरस्वती चल.